सिंधुदुर्गातल्या चिपी विमानतळाचा जो उद्घाटन सोहळा आहे त्याचं स्टेज जणू सेटच झालं होतं पहिल्या अगोदरपासूनच. हा कार्यक्रम होण्याच्या बऱ्याच काळ अगोदरपासून नारायण राणे विरुद्ध उद्धव ठाकरे या वादासाठी, कारण मग कोणी हे सुरू केलं, कोणी उद्घाटनाची तारीख मिळवली, कोणाचं श्रेय, याच्यावरून राणे अगदी उघडपणे बोलत होते. अगदी उद्घाटनाच्या एक दिवस अगोदर मुंबईत पत्रकार परिषद घेऊन पण त्यांनी पत्रिका कशी छापलेली आहे आणि त्याच्यात त्यांचं नाव कसं छोटं छापलं आहे याच्याबद्दल नाराजी उघडपणे व्यक्त केलेली होती. ते बोलत होतेच शिवसेनेकडनं, विनायक राऊत असतील, बाकीचे असतील, तेही सगळे बोलत होते. त्यामुळे स्टेज जवळपास सेट होतं या दोघांच्या जुगलबंदीसाठी. आता ते जुगलबंदीसाठी म्हणा किंवा प्रत्यक्षात जे स्टेजवर झालं, टोमण्यांची एकमेकांना अगदी अप्रत्यक्षच नव्हे तर प्रत्यक्ष अगदी नाव घेऊन सुद्धा जे टोमणे किंवा जे बोललं गेलं, वक्तव्य झालं, त्याचा एका प्रकारचा दशावतार म्हणा, कोकणाच्या भाषेत बोलायचं झालं तर असे वेगळे वेगळे अवतार जे आहेत ते दोघांचे पाहायला मिळाले. वास्तविक भाषणं नंतर झाली पण त्याच्या अगोदरपासून सुद्धा हा जो वातावरणातला ताण होता या दोघांचा वाद पहिल्यापासूनचा आणि त्यातही त्याला पूर्वपीठिका अगदी अलीकडेच जे काही नारायण राणेंनी त्यांची कोकणातली यात्रा जी सुरू केलेली होती ते मंत्री झाल्यावर केंद्रामध्ये आणि त्यावेळेस जे सगळं नाट्य झालं, त्यांना अटक झाली, ते अगोदर मुख्यमंत्र्यांविषयी जे बोलले आणि मग ते सगळं अटकनाट्य महाडचं हे सगळं घडलेलं होतं, त्याच्यातली नारायण राणेंची नाराजी, हे सगळं होतं. हे बॅकग्राऊंड अगदी ताजं असतानाच हा चिपी विमानतळाचा वाद झाला होता. वास्तविक नारायण राणे म्हणाले पण होते की मुख्यमंत्र्यांनी काही सगळ्या कार्यक्रमात याची गरज पण नसते, अशा प्रकारेही बोलून झालं होतं. पण तरीसुद्धा उद्धव ठाकरे या कार्यक्रमाला आले आणि ज्या प्रकारे नारायण राणे आणि त्यांच्या दिमतीला थेट भाजपचे म्हणता येणार नाहीत पण भाजपच्या त्यांच्यासोबत मंत्रिमंडळात असणारे रामदास आठवले एवढेच फक्त दोघे येत होते, बाकी सगळा महाविकास आघाडी आणि त्यातही शिवसेनेनं व्यापलेला हा कार्यक्रम होता, तिथं काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि ते सुरुवातीपासूनच वातावरणात तो ताण जाणवत होता. म्हणजे उद्धव ठाकरेंनी सगळे जे मंत्री, महाविकास आघाडीचे मंत्रीसुद्धा, ह्या जे स्पेशल विमान मुंबईहून आज चिपीला आलं त्यातून ते आले नाहीत. उद्धव ठाकरे अगोदर आले, ते आदित्य ठाकरे असतील किंवा अजित पवार असतील, ते त्यांच्या स्वतंत्र विमानानं अगोदर आले आणि जे उद्घाटनाचं विमान आहे जेव्हा लँड झालं त्याच्यामध्ये नारायण राणे होते आणि बाकीचे सगळे आघाडी सरकारमधले किंवा शिवसेनेचे काही नेते आणि मंत्री त्याच्यामध्ये होते. दोघे एकत्र एका विमानानं यायचं त्यांनी टाळलं होतं. मग जेव्हा ते रंगमंचावर पण आले त्यावेळेस सुद्धा ते स्पष्ट जाणवत होतं, म्हणजे उद्धव ठाकरेंची खुर्ची ही नारायण राणेंच्या बाजूला होती पण दोघांमध्ये अंतर होतं. दोघांनीही एकमेकांच्या डोळ्यात बघणं टाळलं. दोघं बऱ्याचदा विरुद्ध दिशेला बोलत होते. उद्धव ठाकरे बऱ्याचदा अजित पवारांशी काही बोलत होते किंवा आणखी मागच्या लाईनमधल्या कोणाशी बोलत होते, पण जनरली जे शेजारी शेजारी बसतात रंगमंचावर एकमेकांशी बोलतात ते बोलताना अजिबात दिसू शकत दिसले ते नाहीत. पण ज्यावेळेस दीपप्रज्वलन झालं तेव्हा मात्र उद्धव ठाकरेंनी अगोदर दीपप्रज्वलन केलं आणि त्यानंतर त्यांनी ती जी ज्या मेणबत्तीनं त्यांनी तो दीप लावला ते लगेच नारायण राणेंच्या हातामध्ये दिलं. त्या तोच एक पहिला क्षण होता ज्यावेळेस ते दोघे एकमेकांच्या जवळ आले किंवा काही त्यांचा रंगमंचावर स्टेजवर संबंध आला आणि त्यानंतर परत पुन्हा एका प्रकारचा ताण जो आहे ते घेऊन ते दोघे स्टेजवर बसलेले होते. जी सगळी भाषणं झाली, विनायक राऊत सूत्रसंचालन करत होते किंवा बाकीचे मंत्री अगोदर बोलले शिवसेनेचे काही, त्याच्यामध्ये सुद्धा राणेंचा उल्लेख प्रत्येकाने सन्माननीय मंत्री असा केला असं वाटत होतं की अगोदर राणेंचे मंत्रीच काही बोलतात का. विनायक राऊत ऑलरेडी त्यांचं आणि राणे राणेंचं वाकयुद्ध सुरू झालं होतं या चिपी विमानतळावरनं, त्याबद्दल ते काही बोलतात का, पण त्यांनी पण त्यांचा उल्लेख कायम आदराने करत राहिला असं वाटत होतं की जवळपास या कार्यक्रमा साठी हे सगळे वाद सगळे बाजूला ठेवून आलेले आहेत आणि कुठेही त्याचा उल्लेख किंवा पडसाद काही पाहायला मिळणार नाही. पण नारायण राणेंचं भाषण येईपर्यंत, नारायण राणेंनी भाषण त्यांचं सुरू केलं पण त्यांनी सगळ्यांची नावं घेतली, उद्धव ठाकरेंपासून सगळ्या शिवसेनेच्या मंत्र्यांची, आदित्य ठाकरेंचे नाव घेतलं, प्रत्येकाला त्यांनी आवर्जून सन्माननीय अशी उपाधीसुद्धा अगोदर लावली. त्यावेळेस तेव्हाही असं सगळ्यांना वाटलं की कदाचित जो काल पत्रकार परिषद घेईपर्यंतची कटुता होती ती कदाचित या कार्यक्रमापर्यंत ती बाजूला गेलेली असेल, ते काही म्हणणार नाही. सुरुवातीचं काही काळ ते बोलले पण त्यानंतर एकतर ते असं भाषण करायचं असं ठरलेलं असं ते मनात त्यांनी कधी ठरवलं असेल किंवा ऐनवेळेस स्टेजवर सुद्धा त्यांनी त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये मोकळेपणानं ते बोलले असतील. पण त्यानंतर मात्र ही जी नाराजी आहे इतके दिवस त्यांच्या मनामध्ये साठलेली ती उघडपणे उद्धव ठाकरे स्टेजवर असताना ती बाहेर आली आणि नारायण राणेंनी कधी अप्रत्यक्ष कधी हातचं न राखता नाव घेऊन अगदी स्पष्टपणे ते बोलले. विनायक राऊतांवर त्यांचा निशाणा तर होताच पण शिवसेनेवर पण होता आणि सुरुवातीलाच त्यांनी असं म्हटलं की हा कार्यक्रम नेमका कोणाचा आहे,
राऊतांनीच सगळं स्टेज जे आहे ते ताब्यात घेतलंय, ज्यांनी कोणी हे सगळे आपला कार्यक्रम आहे असं म्हणतात. सुरुवातीला नाव घेतलं नाही, त्यांनी नाव नंतर घेतलं, पण अगदी उघड उघडपणे ते बोलले, शिवसेनेविषयी बोलले. आणि त्यांना सांगण्याचं हे होतं की हे सगळं मी केलं, मी काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे. बाळासाहेबांचा उल्लेख सुद्धा ते करत राहिले की बाळासाहेबांनी मला कणकवलीमध्ये सिंधुदुर्गात यायला सांगितलं, पण तोपर्यंत माझं राजकारण मुंबईमध्ये होतं आणि त्यांनी सांगितलं मग मी हे सगळं जे होते जे इथं पाणी पाऊस खूप पडायचं पण प्यायला पाणी नसायचं, इथले रस्ते वाईट होते आणि सगळं मी कसं बदललं, लोकांना हे सगळं माहिती आहे, मी हे सगळं घडवून आणलं. आणि त्यानंतर विमानतळाबद्दलसुद्धा इथल्या सगळ्या कोकणचा पर्यटनाचा त्यांनी त्यांच्या टिस्कडनं जो काही त्यांनी अहवाल त्यांनी मिळवला होता त्या अहवालाविषयीसुद्धा ते बोलले की मी हे सगळं कसं बदललं आणि त्याच्यात हा कसा वाटा आहे, अगोदरचं कोणीच हे करू शकलं नाही पण हे कसं नारायण राणे इथं होते म्हणून झालं, या सगळ्यांनी ते बोलले. नाराजी उघडगड होती की विमानतळाचं श्रेय जे आहे जे शिवसेना किंवा इथले लोक घेत आहेत ते त्याच्याबद्दल नारायणांना नाराजी आहे आणि ती त्यांनी उद्धव ठाकरेंच्या समोर प्रत्यक्ष बोलून दाखवली. पुढे तर ते हेही म्हणाले की बाळासाहेबांनी हे सांगितलं की खोटं बोलू नये आणि ते इथं खोटं बोललं जातं आहे. बाळासाहेबांचं नाव घेऊन त्यांनी खोटं बोललं जातं आहे असा सरळ सरळ आरोप जो आहे तो त्यांच्यासमोर केला. कुठली गोष्ट त्यांनी हातची राखून ठेवली असं वाटलं नाही आणि नेहमीच्या त्यांच्या स्टाईलमध्ये ते मोकळेपणानं बोलत राहिले. आदित्य ठाकरेंचा उल्लेख पण केला जो त्यांचा हा अहवाल आहे आणि त्यावर ते बोलताना असं म्हणलं की आदित्य ठाकरेंविषयी तर मला काही बोलायचं नाही, म्हणजे टीकात्मक काही बोलायचं नाही, ते तर माझ्यासाठी टॅक्स फ्री आहेत असंही त्यांनी शब्द वापरला. आणि त्यांनी आदित्य ठाकरेंना सांगितलं की बाळासाहेबांना किंवा उद्धव ठाकरेंना जे वाटतं त्यानुसार जर तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्ही हे लक्ष घालून इथं काय झालं हे गोष्टी बदला. त्या अहवालाविषयी जो कोकणाच्या विकासाबद्दलचा सिंधुदुर्गाच्या विकासाबद्दलचा त्यांनी अगोदर करून घेतला होता तो अहवालही वाचा हेही त्यांनी आदित्य ठाकरेंना सुचवलं. पण बाकी त्यांचा राग मात्र सगळीकडून दिसत होता. हा IRB मालक आहे की विनायक राऊत मालक आहेत इथपर्यंत पण ते त्याच्यामध्ये म्हणाले की मालक बदलला आहे का इथला या एअरपोर्टचा, याबद्दल पण त्यांनी उघड उघड नाराजी त्यांनी व्यक्त करून दाखवली. आणि त्याच ह्याच्यामध्ये मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, आपण सगळे एकत्र काम करू, पण त्यांची नाराजी आहे ती मात्र स्पष्ट दिसत होती, राग दिसत होता. आणि ते बसले, त्यांचं भाषण संपून आणि ते जेव्हा बोलत होते त्यावेळेस उद्धव ठाकरेसुद्धा त्यांनी अगोदर ऐकलं, नंतर थोडेसे अस्वस्थ वाटले. स्टेजच्या अजित पवारांशी, सीताराम कुंडेंशी अज्ञानबंध ते बोलत होते, पण बाकीचे पण जे महाविकास आघाडीतले मंत्री होते, बाळासाहेब थोरात होते किंवा शिवसेनेचे नेते होते, अनिल परब असतील, अनिल देसाई असतील, सगळ्या रंगमंचावरच्या अजित पवार असतील, एक थोडी अवघडलेपण जे आहे ते स्पष्टपणे दिसत होतं की नारायण राणे ज्यावेळेस बोलत होते आणि अगदी स्पष्ट त्यांच्या मनात नाराजी दाखवून टीकासुद्धा करत होते. त्यानंतर ज्योतिरादित्य राजेंद्र शिंदे यांचं मध्ये भाषण झालं, ते मराठीत बोलले, पण त्यानंतर ज्यावेळेस उद्धव ठाकरे आले त्यावेळेस आता उद्धव ठाकरे काय बोलणार हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये सुद्धा उत्तर ते देणार आहेत का, स्पष्ट तसं बोलतील का, किंवा ते मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री प्रोटोकॉल म्हणून आणि काही आप म्हणून सगळ्यात शेवटी कार्यक्रमाच्या बोलत असतात, त्यामुळे ते काय म्हणणार. पण उद्धव ठाकरेंनी मात्र त्यांच्याच जी नेहमीची शैली आहे, कधी प्रत्यक्ष बोलण्याची, कधी अप्रत्यक्ष बोलण्याची, कधी कोट्या करण्याची, पण थेट टीकासुद्धा करण्याची, कुठंही दिशा त्या टीकेची न सोडता त्यांनीसुद्धा त्यांच्या मनातली गोष्टी ते बोलून दाखवली. कधी ते राणेंवर बोलले, कधी ते पुन्हा मूळ विषयावर जो आनंदाचा विषय आहे असं ते म्हणत होते की इथं विमानतळ सुरू होत आहे त्याविषयी पण ते बोलत राहिले. सुरुवातीलाच ते म्हणाले की ही जे सगळं आहे की मूळ मातीचे संस्कार जे आहेत ते विसरायला नाही पाहिजेत. मातीचे संस्कार आता आनंद व्यक्त करायला सांगतायत, ते संस्कार ते विसरलेत, सरळ रोख राणेंकडेच होता. संस्काराबद्दल ते बोलत होते आणि ते म्हणाले की काही मातीमध्ये काही आंब्याची झाडं येतात, काही बाभळीची झाडं येतात, पण त्याचं दुःख मातीलाच माहिती आहे. बाभळीच्या झाडाचा उल्लेख करून अर्थात ते राणेंकडे बोट टाकत होते आणि माती म्हणजे शिवसेना, त्याच्यामुळे त्यांनी तिथपासूनच भाषण सुरुवातीपासूनच एका प्रकारे नारायण राणे जे जे काही बोलले होते त्याला उत्तर द्यायला सुरुवात केलेली होती. पुढे त्यांनी राणेंचा उल्लेख नारायणराव असा सतत कायम मध्ये मध्ये ते करत राहिले, पण तरीसुद्धा त्यांनी असंही म्हटलं की ही सगळी जी कामं सगळी केलीत ही माहिती आहे आणि त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवादच देतो, पण तरीसुद्धा खोटं बोलायचं नाही असं बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, त्याचा उल्लेख राणेंनी पण केला होता. आणि जे खोटं बोलले त्यांची गत कशी केली आणि त्यांना कसं गेट आऊट म्हणून शिवसेनेतनं बाहेर काढलं हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. हा इतिहासाने आठवण करून दाखवला, पण तो आता त्या इतिहासात मला जायचं पण नाही असं सुद्धा ते उद्धव ठाकरे वारंवार म्हणत राहिले. परत पुढे नंतर येऊन ते म्हटलं की एवढा चांगला कार्यक्रम होत असताना आपण जसा चांगला सुंदर चेहरा असतो त्यावेळेस नजर राहू नये म्हणून काळात तीट लावतात, तशा प्रकारे कोणीतरी काहीतरी बोट कुठेतरी लावून जाणारच म्हणून ते नारायण राणेंचा च्या जणू भाषणाचा त्यांनी उल्लेख केला. आणि
या सगळ्याला एक गालबोट लागणं असा शब्द पण त्यांनी वापरला, तो तिथं लागला गेला, त्याची गरज नव्हती असंही त्यांनी जाहीरपणे बोलून दाखवलं. पण शेवटी उद्धव ठाकरे स्पष्ट पण बोलतात, त्यांनी ज्यावेळेस विकासाची कामं असतात त्यावेळेस मी कधीच मध्ये येत नाही, भले आपले वाद असतील, मतभेद असतील, विचारधारा वेगळ्या असतील किंवा जे असेल ते, पण मी मध्ये येत नाही. आणि त्यांनी आठवण करून दिली सगळ्यांसमोर जाहीर की ज्यावेळेस नारायण राणेंनी इथं जे मेडिकल कॉलेज सुरू केलं त्या मेडिकल कॉलेजसाठी परवानगीसाठी तुम्ही जेव्हा मला फोन केला तेव्हा अगदी काहीही मध्ये न आणता मी लगेच त्याच्यावर सही केली, हे त्यांनी सगळ्यांसमोर जाहीर आठवणसुद्धा करून घेतली. आणि जे काही ते म्हणाले होते नारायण राणे त्यांच्या भाषणामध्ये, एका प्रकारे त्याला उत्तर दिलं किंवा वचपा काढला असं पण म्हणता येईल. पण त्याच वेळेस जरी नारायण राणेंनी तुम्ही बोलताना अशा प्रकारचा उल्लेख केला असाल, प्रत्येकाची मतं वेगळी असतील, विनायक राऊतांबद्दल जे बोलले होते त्यावेळेस उद्धव ठाकरे पक्षप्रमुख म्हणून पण पाहायला मिळाले आणि त्यांनी विनायक राऊतांची पाठराखण केली सगळ्यांसमोर की तसं जरी असलं तरी लोकांना सगळं माहिती आहे आणि इथले लोक खासदार म्हणून विनायक राऊतांना निवडून देतात आणि माझा त्याच्यामुळे त्यांना पाठिंबा आहे हेही त्यांनी सांगितलं. असे अनेक प्रकारचे टोमणे असतील, स्पष्ट वक्तव्य असतील, जुगलबंदी म्हणा त्याला हवं तर, पण जे हातचं न राखता बोलण्याची पण सुद्धा दोघांची स्टाईल आपल्याला म्हणता येईल ती सुद्धा त्याच्यामध्ये दिसली. पण जे काही साठलं होतं पोटामध्ये ते अशा प्रकारे बाहेर आलं आणि दोघांनी त्यांच्या पर्सनॅलिटीला, त्यांच्या भाषणाला, त्यांच्या शब्दांना साजेसं अशा प्रकारचं ज्यासाठी ते ओळखले जातात दोघंही, तशा प्रकारची भाषणं इथं पाहायला मिळाली. आणि या दोघांमध्ये उद्घाटन सोहळा जरी असला तरी त्यानिमित्तानं नारायण राणे विरुद्ध शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे असा प्रकारचा वाद सगळ्यांसमोर पाहायला मिळाला. स्टेजवरसुद्धा बऱ्याच गोष्टी घडल्या, स्टेजच्या बाहेरही बऱ्याच गोष्टी घडल्या. सगळा कार्यक्रम झाल्यानंतरसुद्धा जेव्हा स्टेजवरून सगळे बाहेर गेले एकमेकांच्या नजरानजर त्यांची झाली नाही. अगोदर उद्धव ठाकरे बाहेर पडले, नंतर नारायण राणे गेले आणि बहुतांश सगळे लोक कार्यक्रमानंतर जे मान्यवर आले होते ते जेवत होते तरीसुद्धा नारायण राणे लवकर बाहेर पडून ते आपल्या घराकडे निघून गेले. आता याचा पुढचा अंक कसा लिहिला जातो, खूप काळाने दोघे एका मंचावर आले होते आणि थेट एकमेकांचा उल्लेख करून अशा प्रकारची एकमेकांवरचा राग लोभ व्यक्त करणं त्याच्यामध्ये आलं, याचे पडसाद आता पुढे कसे पाहायला मिळतात सिंधुदुर्गात असेल, कोकणात असेल आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ते आता मात्र आपल्याला पाहायचं आहे.